साहित्य लागेल आपल्याला पाव वाटी लसण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट, 2 मध्यम आकाराचे बीट किसलेले, कोथिंबीर, 1 मध्यम आकाराचं बटाटा किसलेले, 1 कांदा, 1 टोमॅटो, 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ. सर्वप्रथम आपण कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकत आहे. हो, मोहरी, जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा, छान ब्राऊन होऊ देत आपण याला. अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटो, किसलेले बटाटे, किसलेलं बीट. बीट मुलं खात नाहीत, त्यामुळे याचा फ्लेवर आपण ह्या राईस मध्ये घालणार आहोत. कोथिंबीर, हळद, लाल चटणी, चवीप्रमाणे मीठ, मी तांदूळ 2 वाटी आणि डाळ अर्धी वाटी घेतली, त्यामुळे 2.5 वाटी प्रमाणाप्रमाणे 5 वाटी मी पाणी टाकत आहे. याला आता छान उकळी येऊ देऊ.
आता छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. बीटचा कलर खूप मस्त दिलेला आहे. सुगंध पण खूप छान येतोय. आता आपण थोडं लिंबू पिळणार आहोत आणि झाकण लावून 15 मिनिट वेट करूया शिजण्यासाठी. आता आपली राईस तयार झाला असेल. फारच सुंदर सुगंध येतोय. अगदी कलरफुल असा आपला बीट राईस तयार आहे. आणि यामध्ये पाहू शकता तुम्ही, बीट कुठेही दिसत नाही. जेणेकरून मुलं आवडीने खाऊ शकतात. ओके, तर आपण आता सर्व करूयात.